सामान्य माणसाचा आवाज बनलेल्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनेलच्या 4थ्या वर्धापन दिनास व उद्योजक मेळाव्यास शुभेच्छा. शुभेच्छुक. बालाजी बांबू सप्लायर्स. आपल्या बांधकामासाठी मजबूत आणि दर्जेदार बांबू शोधत आहात का? मग भेट द्या बालाजी बांबू सप्लायर्सला. इथे मिळतील सिल्वर ओक, सेंटरिंग, प्लायवूड, बांबू, तसेच ॲग्रो बांबू, सुरू, निलगिरी, मुंडा, काथ्या, बंडल आणि सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल योग्य दरात. विश्वासार्ह सेवा आणि दर्जेदार माल. बालाजी बांबू सप्लायर्स. पत्ता लक्ष्मीवाडी, एसटी डेपोजवळ, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9423379993, 9529475249, 7798776993. प्रोप्रायटर लक्ष्मण तापडिया. बांधकामासाठी लागणारा उत्तम बांबू फक्त बालाजी बांबू सप्लायर्स.